नमस्कार मित्रांनो, गुरु मस्के ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि मी आज दाखवत आहे शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सण हा बैलपोळा. बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांनी जे आपल्या घरामध्ये पाळीव प्राणी पाळलेले असतात त्यांच्या जीवनावरील हा सण आहे. आणि वर्षभर ह्या बैलाच्या जीवावर शेती केली जाते, त्याच्या खांद्यावर शिवळ दिलं जातं, बैलगाडी झोपली जाते. शेतातील संपूर्ण मशागत ही बैलाच्या जीवनावर केलेली असते. आणि शेतकऱ्याचा जीवाभावाचा सोबती जोडीदार ज्याच्यावर आपलं घर कुटुंब प्रपंच चालतो अशी बैलजोडाची वर्षातून एकदा हा सण येतो. आणि हा सण आल्यानंतर बैलाची सेवा करण्यासाठी आपल्याला कुठेतरी एक मोका मिळतो, म्हणून हा सण साजरा केला जातो. आणि बैलांना 2 दिवस विश्रांती दिली जाते. आदल्या दिवशी खंदमळणी म्हणून हा कार्यक्रम असतो. त्या दिवशी बैलांना स्वच्छ पाण्याने धुतलेले असते व सायंकाळी त्यांना खिचडीचा आहार दिलेला असतो. परंतु काही बैल खिचडी खात नाही. याचा अर्थ असा होतो की बैलाने त्या दिवशी उपवास धरला आहे असा शेतकऱ्यांचा समज होतो. आणि पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशीही बैल काही खात नाहीत. त्याच्यानंतर सकाळ उठून मित्रांनो पुन्हा बैलांना स्वच्छ धुलं जातं. जे की शेतकऱ्याकडे बैल असतील, गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, जे प्राणी आहेत त्यांना स्वच्छ धुलं जातं. त्यांच्या अंगावर रंगरंगोटी केली जाते, वेगवेगळ्या नक्षी काढल्या जातात. बैलांना पूर्ण सजवलेलं असतं, रंगबिरंगी केलेलं असतं. त्यांच्या शिंगांना कलर लावला जातो आणि वरती गोंडे लावले जातात. गळ्यात चंगाळी घातली जाते, म्हणजेच आवाज येण्याचे असतात. पायात तोडे घातले जातात. त्याला नजर लागू नये म्हणून काळा दोरा बांधला जातो. मित्रांनो, बैलांना पूर्ण सजवलेलं असतं. आणि त्याच्यानंतर दुपारून त्या बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते, गावात आणलं जातं. आणि बजरंगबलीच्या म्हणजेच मारुतीच्या मंदिराच्या पुढे त्याचं दर्शन होतं आणि त्याला एक चक्कर मारून ते त्यांच्या घरी जातात. त्याच्यानंतर सायंकाळी बैलांचे लग्न लावलं जातं. म्हणजे बैलजोडी आणि गाय असे ठेवून त्यांचं लग्न लावलं जातं, अक्षदा म्हणला जातो. आणि त्यानंतर बैलांना पुन्हा पुरणपोळीचा निवेद दिला जातो. आणि पुरणपोळीचा निवेद दिल्यानंतर मग परत सर्व घरातील मंडळी एकत्र मिळून जेवण करतात आणि हा सण अशा पद्धतीने साजरा करतात. वारी वारी जन्मा मनाते वारी हरी बोलो आता संकट निवारी जय देव जय जनकात्मकी सुरवरी सर्व विधान संयमी